कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लोकसभेपेक्षा मतदानाचा टक्का वाढलाय. 71.55% एवढं मतदान सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग मधून झालंय. 6 उमेदवार रिंगणात असून मुख्यत्वे चौरंगी लढत होतीये. वाढलेली टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडणार याकडे लक्ष लागून आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 71.55% एवढं मतदान झालंय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 84,972 पुरुष आणि 79,590 स्त्री असे मिळून 1,64,552 जणांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. लोकसभेला 1,49,243 एवढं मतदान झालंय. त्या तुलनेत 15,283 एवढं अधिकचं मतदान झालंय. चौरंगी लढतीत महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर, महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली, अपक्ष उमेदवार अर्चना घारे परब, विशाल परब यांच्यापैकी हे मतदान कुणाच्या पथ्यावर पडणार हे पाहावं लागेल. वाढलेली टक्केवारी कुणाला संधी देते हे उद्या स्पष्ट होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.